फोन पडना मरे रिमोट मध्ये एक किती रे एक किती आवाज घातल्या चलपा पडटा मरे पळय भोंड्या तो पयलीं पडला ना रे तो मुखार लायन दवरलो तो बरेच स्थान आहे हम अरे दवा किती चिपके कराडे भोंड्या चिपके कराडे उदक हा रावबा जाल्ले घेवन तितून जावं तू जाव रे बड्या मागीर गेल्यार रे अरे भाई कोट कोट बाय उदक खंय पारे आंगणा पावले डेंजर ना रे हेज्या कमी येयल्ले
बाडगीचे वडे पेणे झाले रे वयता फाडल्यान बांधून घाल धाव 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 रे ते का इथे का दोरी असतील बाई पायांक कितें तोपत ए ती ओसाड पेर वसाड पळय मॉरीस ओढली आता ती भरून घाल हे काय उठ घाललो बाबा माझ्या ओसाड उठ फास्ट सोड यो उठ रे सोड उयर रा हे सुट्टा हे दिसता दोरी तुटा ना तुटून येईल ते अरे मॉरीस बाबा गोटर मिशिना मोठीली पाहिजे तुमची गोटर ओढून धर येते काढ गोटर धर हाम्याक बांध येते आहे टाईट बांध येते हाम्याकूच बांध ओढून धर येते हाम्याक बांध थांबते मोबाईल बिजोंग हा तू ठीक बांधता होईलच बाई हाम्याक बांध थांबते हाम्याक बांध दोरी घे रे ओढून दुसरी दोरी काढ आणि हाम्याक बांध फाटल्यान आता तरी कोण ना नाही का गेला मिशिना गेले सगळी मिशिना मोडून वचपाची सगळी मिशिना घेऊन येतात पळय वसा येता व्हडला न्ही गाडी पुरो झाड मग तो लोड जांग नाका मागीर रे लोड जातलो लोड जाय नाही फाटल्यान बांध रे बंद दोरी बांध रे पळय आनी वसा येता तो सॉलिड व्हडलो येलो तो चड व्हडलो येयला ना रे मरे तो केद तो सॉरी फाटल्यान दोरी हा पळय तेका बांधलेली बरो मरे तो